सौ जन्मों का भाग्योदय जब होता है, बेटी का वरदान उसे तब मिलता है। खरंच किती सुंदर गाणं आहे ना हे. घरात मुलगी जन्माला येणं किती मोठं भाग्य मानलेलं आहे. 100 जन्मांचं पुण्य लाभतं तेव्हा घरात मुलगी जन्माला येते. नमस्कार मंडळी, आमच्याकडे ही गोड गोड सुंदर मुलीचा जन्म झालेला आहे. आजपर्यंत तर आम्ही तिला लाडाने लाडो लाडो असंच म्हणत आहे, पण आज मात्र तिचा नामकरण सोहळा. हिंदू धर्मातील 16 संस्कारांपैकी हाही एक संस्कार. तसे तर घरात बाळाच्या आगमनाची चाहूल लागतात, त्याच्यावर जणू संस्कारांची बरसातच सुरू होत असते. बघा ना, 3ऱ्या महिन्यातील चोर ओटीपासून तर 9व्या महिन्यातील डोहळ्याच्या कार्यक्रमापर्यंत गर्भसंस्कारही सुरूच असतात. बाळाचा जन्म झाला की 5व्या दिवशी 5वीचा संस्कार केला जातो. 12व्या दिवशी बारसं किंवा बारीची पूजा संस्कार असंही म्हणतात. याच बारशाच्या दिवशी बाळाच्या नामकरणाचा संस्कारही केला जातो. बाळाला अन्नप्राशन करणे, तसेच सूर्यदेवतेचं दर्शन घडवणे हे सुद्धा बाळावर होणारे संस्कारच आहेत. गुरुजींकडून एक चांगला मुहूर्त काढून हे संस्कार केले जातात. चला तर आज आपण बाळाच्या नामकरण सोहळ्याला जाऊया. तसा तर घरगुती छोटासाच प्रोग्राम आहे, तरीही बाळाच्या या मोठ्या बहिणी आपल्या स्वागतासाठी इथे उभ्या आहेत. आणि इकडे बघा, बाळाच्या आजी व मोठ्या मावशींनी सुंदर अशी रांगोळी काढली आणि आता पाळणाही सजवायला घेतला आहे. बाळाचे आजी आजोबा काका काकू सर्व पाहुणे आले. इकडे गुरुजी बाळ व बाळाच्या आईबाबांकडून पूजा संस्कार करून घेत आहेत. मंडळी, सोनं कितीही महाग झालं तरी बाळाच्या आगमनाचा आनंद आणि त्याच्यासाठी असलेली मनातली हौस याला काही मोल नाही म्हणतात हे खरं बरं का, कारण ते अनमोल असतं. बरोबर ना? बरं, तर आता वेळ झाली आहे बाळाचं नाव काय ठेवलं हे सर्वांना सांगण्याची. ज्या बाळाचं नाव आहे आनंदी. आमच्या परिवारात आनंदी आनंद घेऊन आलेली ही आनंदी. आनंदी म्हणजे जी स्वतः आनंदी असते आणि इतरांनाही आनंद देते अशी व्यक्ती. आता 2 शब्द आनंदीसाठी. बाळ आनंदी हे केवळ तुझं नाव नाही बरं का, ही तुझी सामाजिक ओळख आहे, तुझं व्यक्तिमत्व आहे. आणि आता आनंदी नावाने तू आपल्या संस्कृतीशी जोडली गेली आहेस. तुझ्या आयुष्याची सकारात्मक सुरुवात झाली आहे. म्हणून नामकरणाची तुला तुझ्या या आजीकडून अनंत अनंत शुभेच्छा. तू नेहमी आनंदी राहा आणि तुझ्या भोवताली आनंद पसरवत राहा. तुला उदंड आयुष्य आरोग्य लाभू दे ही ईश्वरचरणी